हाय हॅलो नमस्कार सखी. दारामध्ये दररोज काढण्यासाठी अगदी छोट्या जागेमध्ये मावतील एवढ्या छोट्या सुंदर आकर्षक आणि अगदी नवीन अशा रांगोळींच्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये 50 पेक्षा जास्त डिझाईन पाहणार आहोत. या डिझाईन एकाहून एक सुंदर, काढायला सोप्या आणि खूप सहज होतील अशा आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. या व्हिडिओमधील आवडलेल्या रांगोळींचे स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, म्हणजे तुमच्याकडेही हे फोटो सेव्ह राहतील. सखी या चॅनलवर आपण हेल्थ टिप्स, किचन टिप्स, ब्युटी टिप्स, रिलेशनशिप टिप्स, आर्ट अँड क्राफ्ट, आपले सण समारंभ आणि आणखीनही भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. हे व्हिडिओ पाहण्यासाठी एकदा चॅनलला नक्की भेट द्या. या चॅनलवरील जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आशा आहे या व्हिडिओमधील हे रांगोळीचे फोटो आपल्याला नक्की आवडत आहेत आणि तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट घेऊन सेव्हही करत आहात. थँक्यू अँड स्टे ट्यून.